Hello students, in this lecture we have discussed about the different aspects of fossilization. Now we will see what are the how the fossils are formed and what are the conditions promote the fossilization. In last lecture we had discussed about various aspects and theories of fossilization, how fossils are preserved. Then in this lecture we will discuss about the which are the conditions promote the fossilization. Okay, you see here the rapid burial and a lack of oxygen made fossils. Different conditions, वेगवेगळ्या कंडिशन्स थ्रू मध्ये काय होतं फॉसिल्स तयार होतात ते कसे ते बघू आपण डिटेल्समध्ये. ओके, what are the fossil types? Fossils types बघायचे आहेत body fossils and trace fossil. These are the types of fossil. Body fossils are the actual parts of an organism or altered bone, shell or leaf imprints, and trace fossil are the evidences of life that is not a body fossil, trace burrows or cast. Okay, to see the pictures of different types of body fossils, then these are the trace fossils. Okay, what are the mode of fossil preservation for body fossils? Body fossils कसे प्रिझर्व केल्या जातात ते बघायचं आहे. फर्स्ट आहे ममिफिकेशन, क्विकली ड्राईड मटेरियल. मटेरियल काय होतं क्विकली ड्राय होतं अँड ड्यू टू द रेफ्रिजरेशन ऑल्सो preserve the body fossils. Material is trapped inside the ice and tissues is preserved. Okay, then what are the modes of fossil preservation? First, that is the altered permineralization. Pores in the tissue are filled by minerals. आपण लास्ट लेक्चरला डिस्कस केलं होतं. पेट्रिफिकेशन प्रोसेस माहिती होती तुम्हाला. दिस इज द सिमिलर वन. देन रिप्लेसमेंट ऑफ टिश्यू विथ द मिनरल्स आपण डिटेल्स कालच बघितलेलं आहे कालच्याच लेक्चरमध्ये. हे जस्ट लुकआउट करू आपण कसे प्रिझर्व होता फॉसिल. देन व्हॉट आर द मोड्स ऑफ फॉसिल प्रिझर्वेशन फॉर बॉडी? अल्टर्ड कार्बनायझेशन, टिश्यूज मटेरियल डिकम्पोज और रिड्यूस टू अ फिल्म ऑफ कार्बन. तुम्हाला दिसतात आहेत पूर्ण इमेजेस. Then how the fossils made कसे फॉर्म होतात? Fossils are made from the hard parts of the plant and animal such as the bark, seed cases, bones and teeth. These parts do not easily rot away after the plant and animals die. Fossil take millions of years to form. आपण पाहिलं होतं एक प्रोसेस आहे ही फॉसिलायझेशन. ही आज प्रिझर्व झालं आणि उद्या फॉसिल्स तयार झाला असं होत नाही. याला मिलियन्स ऑफ इयर्स लागते. जे आता डायनासोर्स तुम्हाला माहिती आहे मिलियन्स इयर्स अगोदर आपल्या ते काय होते पृथ्वीवरती एक्सटिंक्ट होते पृथ्वीवरती होते आणि आता ते टोटली डिस्ट्रॉय झालेले एक्सटिंक्ट झालेले आहेत. ओके, तर त्याचे काय मिळतात आपल्याला काही ट्रेसेस मिळतात किंवा काही पार्ट्स बॉडीचे मिळतील. दॅट इज नथिंग बट द फॉसिल. देन टर्निंग टू स्टोन्स. फॉर एक्झाम्पल स्टारफिश. सपोज स्टारफिश जर डाय झाली तर काय राहील त्यातले काही पार्ट्स जे आहेत जसं बोन्स आहेत स्टारफिशचे ते काय राहील ते प्रिझर्व होतील. त्या प्रोसेसला प्रिझर्व व्हायला काय राहील मिलियन्स ऑफ इयर्स लागेल. जे हार्ड पार्ट्स आहेत बॉडीचे ते काय होतील फर्स्टली कम्प्लिटली कवर्ड बाय द मड आणि त्यानंतर ते काय होईल मडनी कवर्ड झाल्यानंतर काही वर्षांनी काय होईल ते फॉसिल्स फॉर्म होईल. ही एक फॉसिलायझेशनचा एक हे आहेत कसं फॉसिल तयार होतं बघा. एक बॉडी आहे द ॲनिमल डाईज अँड द बॉडी स्लिंक्स इन टू द बॉटम ऑफ द वॉटर. आता एक विचार करा की एक पॉन्ड आहे पाण्याचं एक हे आहे त्याच्यामध्ये एखादा ॲनिमल सपोज डायट झाला. ओके, तर त्याची जे बॉडी आहे ती काय होईल त्या पाण्याच्या जो हे आहेत बॉटम आहे तिथे ती काय होईल तिथे ती स्टेबल होईल. देन रिमेन्स ऑफ द बॉडी स्टार्ट टू रॉट अँड गेट कवर्ड विथ मड. आणि उरलेले जे काही पार्ट्स राहील त्याच्यावरती काय करेल मडनी कवर केल्या जाईल. ओके, ओव्हर टाईम लेयर्स ऑफ सेडिमेंट्स कवर द बोन्स. आणि टोटल ज्या काही लेयर्स असतील त्या पाण्याच्या ह्याच्यामध्ये त्याच्यात बोन्स वगैरे टोटली काय होईल त्याचे कवर्ड होईल. द सेडिमेंट्स एस्केपिंग द बोन्स हार्डन इन टू रॉक. काही वर्षांनी ते डिपॉझिशन तसंच होत राहिलं तर काय होईल ते कडक कसं म्हणजे नंबर ऑफ लेयर्सनी काय होईल रॉक
मध्ये त्याचं काय होईल, कन्व्हर्शन होईल. ॲज द बोन्स स्लोली डिके अँड मिनरल्स फिल्टर इन टू द स्पेसेस अँड रिप्लेस द केमिकल्स इन द बोन्स. म्हणजे काही आता रॉक, त्या नंबर ऑफ लेयर्स त्याच्यावरती पडत गेल्या, त्याचं रॉकमध्ये कन्व्हर्शन झालं. ओके, तर त्या बॉडीमध्ये जे काही केमिकल्स होईल ते रिप्लेस कशाने होईल, ज्या मड लेयर्स त्याच्यावरती टाकल्या गेल्या होत्या किंवा पडल्या होत्या त्याने काय होईल, त्यातले केमिकल्स मडचे केमिकल्स हे काय होईल, रिप्लेस होईल. लास्ट लेक्चरला बघितलं होतं आपण रिप्लेसमेंट. देन लेयर्स ऑफ रॉक गेट वॉर्म अवे बाय विंड अँड रेन्स. मग जे रॉकच्या ज्या लेयर्स आहेत त्या हवेने किंवा अदर पाऊस वगैरे पडला तर त्या काय होईल, त्या इरोजन होईल त्याचं. अँड ऑल ॲलोसन्स फॉसिल्स इज डिस्कवर्ड. आणि काही वर्षांनी काय होईल, रॉकचं कन्व्हर्शन पुन्हा मातीमध्ये होतं. तुम्हाला माहिती आहे रॉक फॉर्मेशन ऑफ रॉक, सॉईल फॉर्म फ्रॉम दी रॉक्स. तर काही वर्षांनी काय होईल, जे काही फॉसिल तिथे प्रिझर्व झालं असेल त्या रॉकवरती ते काय होईल, डिस्कवर्ड होईल. ओके, दिस इज द small procedure of fossilization. Then plant at the first there are okay, आपण आता प्लांट्स बघू. at the first there were only living things in the sea. Slowly over millions of years plant began to grow on the land. Sometimes these plants have left fossils in the rock. ओके, त्यानंतर एक सेकंड, हे काय झालं, फॉसिल फॉर्मेशन झालं. ओके, एक पॉईंट झाला. एक नेक्स्ट पॉईंट आहे तुमच्या याच्यामध्ये, डेटिंग ऑफ फॉसिल्स अँड रॉक्स. आपण त्याचं एज कसं काढू शकतो फॉसिल्सचं. ओके, त्याच्या डिफरंट मेथड्स आहेत एज डिनोट करण्याच्या. ओके, तुमच्या सिलेबसमध्ये एक पॉईंट आहे डेटिंग. तर फॉसिलचं डेट आपण कसं डिसाईड करतो, किती जुना तो फॉसिल आहे. तर त्याच्यात 3 डिफरंट मेथड्स आहेत. कार्बन 14 डेटिंग आहे, रेडिओ आयसोटोप डेटिंग आहे आणि बिब्लिकल एज ऑफ द अर्थ आहे. याच्या काही तुम्हाला डिटेल्स व्हिडिओज मिळाल्या तर एकदा पुन्हा बघून घ्याल ते. ओके, कार्बन 14 डेटिंग, देन का रेडिओ आयसोटोप डेटिंग, बिब्लिकल एज ऑफ द अर्थ. हे एज डिसाईड करताना फंडामेंटल युनिट ऑफ मॅटर made up of component called subatomic particles. प्रत्येक each and every particle made by the number of protons, neutrons and electrons. ओके, कितीतरी ॲटम्सनी आपली बॉडी तयार झालेली असते. ॲटम्स, नंबर ऑफ ॲटम्स कंबाईन टुगेदर अँड फॉर्म द मॉलिक्यूल. नंबर ऑफ मॉलिक्यूल्स कंबाईन टुगेदर अँड फॉर्म द टिश्यूज. ओके, डिफरंट ऑर्गन्स, number of tissue combined together and form the organs. You know that this is the simple mechanism of our body or plant body. ओके, तर त्यावरनं पण आपण काय करू शकतो, एज डिसाईड करू शकतो. ओके, कार्बन हॅज अ युनिक प्रॉपर्टीज दॅट आर एसेन्शियल फॉर लाईफ ऑन द अर्थ. कार्बन डेटिंग जे आहे ते होतं, तुम्हाला माहितीच आहे, कम्प्लीट बॅकबोन जो आहे बॉडीचा तो कशाने बनलेला असतो, कार्बन, ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स. ओके, फॅमिली टू यूज द ब्लॅक सबस्टन्स इन द चार्ड वूड ॲज अ डायमंड अँड द ग्रॅफाईट इन द लीड पेन्सिल्स ऑल्सो. Carbon comes in several forms or isotopes. One rare form that atoms that are 14 atoms as a heavy as a hydrogen atom. त्याला एक 14 कार्बन 14 असं एक हे दिलेलं आहे डेटिंगला. त्यांना जो ॲटम आहे कार्बन 14 ॲज अ हेवी ॲज अ हायड्रोजन ॲटम. 14 ॲटम्स काय आहे, हायड्रोजन ॲटमपेक्षाही हेवी आहे. ओके, हाऊ कार्बन 14 इज प्रोड्यूस. कार्बन 14 कसं प्रोड्यूस होतं, कॉस्मिक रे रेडिएशन जे आहेत, कोलिजन विथ ॲटमॉस्फिअर. ॲटमॉस्फिअरमध्ये काय होतं, त्याचं कोलिजन होतं अँड फॉर्म्स द कार्बन 14. दिस कार्बन 14 कंबाईन विथ द ऑक्सिजन टू फॉर्म अ कार्बन डायऑक्साईड ड्युरिंग द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस. ओके, तर कार्बन 14 कशाशी कंबाईन होतं, ऑक्सिजनमध्ये, अँड टू फॉर्म द कार्बन डायऑक्साईड. फोटोसिंथेसिसमध्ये, ॲक्च्युली फोटोसिंथेसिसमध्ये ऑक्सिजन तयार होतो. तिथे मोस्टली रेस्पिरेशन जी प्रोसेस आहे तिथे आपल्याला कार्बन 14 प्रोड्यूस झालेला मिळेल. वी कॅन टेक अ सॅम्पल ऑफ एअर, काउंट हाऊ मेनी 12 कार्बन ॲटम्स देअर आर फॉर एव्हरी 14 कार्बन ॲटम अँड कॅल्क्युलेट द 14 कार्बन अँड 12 carbon ratio. Because 14 carbon is so well mixed up with 12 carbon, we expect to find that this ratio is the same if we sample a leaf from a tree or a part of your body. आपण हा जर रेशो काढला तर तो काय आहे, जर आपण पर्टिक्युलर एक लीफचं सॅम्पल घेतलं किंवा
बॉडीचं सॅम्पल घेतलं तर हा जो रेशो आहे तो काय असतो, सेम असतो त्याचा. ओके. हाऊ कार्बन डेटिंग क्लॉक वर्क्स. वन्स अ प्लांट और ॲनिमल डाईज द क्लॉक स्टार्ट्स. जेव्हा एक पर्टिक्युलर प्लांट किंवा ॲनिमल काय होईल, डेथ होईल त्याची, तेव्हा काय होते, ही क्लॉक जी आहे ती स्टार्ट होते तिथनंच. द प्लांट और ॲनिमल नो लॉंगर टेक्स इन कार्बन 14. कार्बन 14 प्रेझेंट द प्लांट और ॲनिमल बिगेन्स टू डिके. कार्बन 14 कधी स्टार्ट होते त्या प्लांटमध्ये तयार होणं किंवा ॲनिमलमध्ये ते तयार होणं, जेव्हा त्या पर्टिक्युलर बॉडीची काय होईल, डेथ होईल. कुजण्याची जी प्रोसेस आहे, डिकेईंगची प्रोसेस आहे, जी जेव्हा स्टार्ट होईल त्या प्लांट बॉडीमध्ये किंवा ॲनिमल बॉडीमध्ये, तिथे काय स्टार्ट होतं, कार्बन 14 तिथनं तिथे फॉर्म होणं स्टार्ट होऊन जातं. ओके. नो मोर कार्बन 14 इंटेक. कार्बन 14 कंटिन्यूज टू डिके. In living things, although 14 carbon compounds are constantly changing back to 14 nitrogen, they are still exchanging carbon with their surrounding, so the mixture remains about the same as it in the atmosphere. However, as soon as plant or animal dies, 14 carbon atoms which decay are no longer replaced, so the amount of 14 carbon that was in the living thing decreases as the time goes on. In other words, the 14 carbon and 12 carbon ratio gets smaller. So we have a clock which starts ticking the moment something dies. Obviously, this works only for things which were once living. It can be used to date volcanic rocks, for example. हे काय करतात, कुठल्या व्हॉल्कॅनिक रॉक्स जे आहेत त्याची डेटिंग काढण्यासाठी पण हे यूज केलं जातं. ओके. The ratio of decay of 14 carbon is such that the half up an amount will convert back to 14 nitrogen. This is the half-life, so it is a 2 half-life or 11,460 years. Only one quarter will be left. Carbon 14 dating used only on organic material. कुठल्या कुठल्या याचं डेटिंग केलं जातं कार्बन 14. It is used only on organic material, cannot be used to date rocks. रॉक्सचं डेटिंग आपण काढू शकत नाही त्यावरनं हा रॉक्स किती जुना असेल. ॲक्च्युली जी बॉडी कार्बननी बनलेली आहे ती डेड झाल्यानंतर काय होतं, कार्बन 14नी आपण डेटिंग ते करू शकतो. ओके. मॅक्झिमम एज लिमिट अबाउट 60,000 इयर्स. त्याचं हे आज जर ती बॉडी डिके झाली असेल तर इथून 60,000 इयर्सपर्यंत आपण एक पर्टिक्युलर बॉडीचं काय करू शकतो, कार्बन डेटिंग करू शकतो, कार्बन 14 डेटिंग. ओके. आणि सेकंड मेथड होती रेडिओआयसोटोप डेटिंग मेथड. What are they and how did they operate? आता ही कशी ऑपरेट होते, what is the basic perception, how accurate are they and are there in any hidden assumption, हे आपल्याला काय करायचं आहे, बघायचं आहे. Using the radioactive dating, scientists have determined that the earth is about 4.5 billion years old and ancient enough for all species to have been formed through the evolution. आपण बघितलं होतं, मी जिओलॉजिकल टाईम स्केल घेतलं तेव्हा कुठल्या ॲनिमल्स कुठल्या कुठल्या एजमध्ये मिळाले होते, किती मिलियन्स इयर्स अगोदर मिळाले होते. ओके. तर ते त्यांनी कुठल्या मेथड थ्रू काढलं होतं सगळ्या गोष्टी. जिओलॉजिकल टाईम स्केल आपला कशाने बनलेला आहे, बाय युझिंग रेडिओॲक्टिव्ह डेटिंग टेक्निक्स. ओके. Then there are various other radioactive dating methods used today to give ages of millions or billions of years for rock. These techniques, unlike carbon dating, mostly use the relative concentration of parent and daughter products in the reactive decay chain. Okay. Under standing assumption, for example, potassium 40 decay to argon 40, uranium 238 decays to lead 206. We have the other elements like radium, uranium 235 decay to lead 201, uranium decay to lead, then potassium decay to argon. The isotope concentrations can be measured very accurately, but isotope concentration are not dates. To derive ages for such measurement, unprovable assumptions have to be made such जे हिट रेडिएक्टिव्ह जे तुम्ही पाहिले होते, रेडिएक्टिव्ह आयसोटोप्स युरॅनियम आहेत, लीड आहेत. ओके. पर्टिक्युलर ऑर्गॅनिझम जे काही इच अँड एव्हरी ऑर्गॅनिझम त्याच्यामध्ये काय असतील ते, किंवा अदर नॉन लिव्हिंग
थिंग्स जे बनले आहेत त्याच्यावर रेडिएक्टिव्ह आयसोटोप्स असतात हे. ओके, त्याला काय केलं जातं, काउंटिंग केलं जातं. द स्टार्टिंग कंडिशन आर नोन, फॉर एक्झाम्पल दॅट देअर वॉज नो डॉटर आयसोटोप प्रेझेंट ॲट द स्टार्ट, or that we know how much was there. Decay rates have always been constant and systems were closely isolated so that no parents or daughter isotopes were lost or added. These techniques are applied to igneous rock and are normally seen in giving the time since solidification. हे मोस्टली रॉक्स, आता रॉक्सचं डेटिंग केलं जातं याच्या आयसोटोप्स थ्रू, या आयसोटोप्स थ्रू. ओके, आणि ज्या रॉकमध्ये पर्टिक्युलर ऑर्गॅनिझम काय झालं असेल, फॉसिलायझेशन झालं असेल त्याच्या त्या रॉक जेव्हा काय होतं, सॉलिडिफिकेशन स्टार्ट होतं, त्याच्यावरनं पण काय केलं जातं, हे डेटिंग, रेडिओआयसोटोप डेटिंग केलं जातं. ओके, एक्झाम्पल्स ऑफ डेटिंग, एक्झाम्पल डायमंड फ्रॉम झायरे 6 बिलियन्स इयर्स ओल्ड. डायमंड झायरे जो आहे तो किती बिलियन्स इयर ओल्ड आहे, 6 बिलियन्स इयर ओल्ड. अँड माउंट एस्टिस हेलेन्स रॉक्स 300,000 इयर्स ओल्ड. ओके, हे डेटिंग अशा प्रकारे केलेलं आहे त्यांनी. ठीक आहे, तर या दोन आपण मेथड्स पाहिल्या. रेडिओआयसोटोप डेटिंग या मोस्टली यूज होते. बिब्लिकल जे डेटिंग आहेत आपण एक 3 टाईप्स पाहिले होते त्याचे. ओके, तर हे मॅक्झिमम जे थर्ड टाईप होता तो मोस्टली यूज केला जात नाही. बिब्लिकल एज ऑफ द अर्थ हे मोस्टली अर्थचं एज काउंट करण्यासाठी हे यूज होतं. फॉसिलायझेशनच्या प्रोसेसमध्ये याचा मोस्ट ऑफ द यूज नाही आहे. ओके, ठीक आहे, आज मी एवढंच घेते आणि इथेच थांबते.